नमस्कार आमच्या भावाला आणि बहिणींना. मामांना मोशन हाय कर. मायरून फुग आणलं होतं, त्याला मी फुगून दिलं बरं का हे फुग. एक लाल गा कलर आहे आणि एक पिवळा कलर आहे, म्हणजे हा ते फुंकांचा कलर मस्त वाटते. तर मायरू कशी दिसली बघा मस्तपैकी. आता 2 दिवस झाले तर ती तब्येत बरीच नव्हती, सर्दी ही झालेली होती. हा सर्दी ही झालेली आहे. तर माझे पण जरा वातावरणच जरले वेगळे. तर चला आज म्हणजे मला कुठल्या विषयावर बोलायचं माहिती आहे. थांब ना बाळा बोलू दे. मामाच्या मावशांना कळत नाही वेगळे. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे की कामधंदा करा कामधंदा करा कामधंदा करा, खोट बोलून पैसे लुबाडत्यात, खोट बोलून पैसे कमावत्यात. जी आता आपलं जी रिॲक्शन जी देतात ताई, बरंच असं रिॲक्शन देणारं चॅनल आहे, तर आपल्यावरती पण देतात रिॲक्शन, दुसऱ्यांवरती पण देतात रिॲक्शन. म्हणजे असं जेवढे युट्यूबर आहेत त्यांच्यावरती रिॲक्शन देत असतात. तर असं त्यांचं बी म्हणणं आहे की बाबा पैशासाठी आम्ही खोटं बोलतो, बरोबर आहे. तर आता जे आमची भाऊ बहीण जी व्हिडिओ बघत असतात, आज नाही बघत, पहिल्यापासून म्हणजे 1 वर्ष झालं आपली यूट्यूब चॅनल फाललेलं आहे, तेव्हापासून व्हिडिओ बघत असतात आपले भाऊ बहीण. तर असं काय वाटलं तुम्हाला खोटेपणा की बाबा तुम्ही असं म्हणता की खोटं बोलून पैसे कमावतात, सांगा मला सांगा की असं काय खोटं बोललं की बाबा तुम्हाला असं वाटतं की जी आमची जी रिअल लाईफ आहे ही आम्ही जी आमच्या घरामध्ये होईल ही आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आहे मम्मी घरात त्याचा म्हणजे जी काय लाईफमध्ये रिअल लाईफ या काय सुख दुःख म्हणून आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगत असतो. तर त्यात काय भाव म्हणजे बऱ्याच भाऊ बहिणींना काय अडचण नसते, पण काय भाऊ बहिणींना अडचण असते. पण त्याला जाऊ द्या, जे त्याचं एक मन असतं वैयक्तिक मत ही मांडत असते ते सगळेच आपली भाऊ बहीण, त्यांना पण पूर्णपणे अधिकार आहे. पण मला हेच म्हणायचं जर म्हणजे असं काय खोटं दिसतं तुम्हाला की तुम्ही डायरेक्टली म्हणता. आणि पैसे कमवायचा राहिला विषय, मला त्या ताईंनी म्हणजे असं बरंच रिॲक्शन चॅनल आहे तर त्यावरती जे व्हिडिओ बनवतात की बाबा खोटं लांडी लबाडे करून पैसे कमावतो, असं झालं तसं झालं, तर सहानुभूती मिळावत्यात बरंच काय. तर आता जे आमचं चॅनल आहे तर आम्ही व्हिडिओ बनवतो, तर लाईक म्हणजे आम्हीच नाही असं जेवढे युट्यूबर आहे जेवढे जे रिॲक्शन चॅनल बनवतात व्हिडिओ, परत अनेक युट्यूबर आहेत, परत आम्ही हे जितकं मी व्हिडिओ बनवताना हे सगळे लाईक व्ह्यूजसाठीच करत असतं. तर कुणाची किती चुकी आहे, कोण किती खरं बोलतं, कोण किती खोटं बोलतं, हे तर प्रत्येक माणूस ओळखूनच घेत असतो. प्रत्येक माणसाला माहिती असतं कोण किती खरं बोलतं आहे आणि कोण खोटं बोलतं आहे, बरोबर आहे का नाही. आणि माणसाने किती जरी खोटं बोललं ना तरी वरचा परमेश्वर बघणार असतो, त्याचा आपल्याला वर फेड नाही तर खालीच फेड आहे, बरोबर आहे का नाही. म्हणजे आता आमचं कसं माहिती आहे का, आम्ही किती केलं तरी मिडल क्लास लोक गरीब लोक, आणि ज्यांच्यात बाबा म्हणजे 1 शब्द असेल तर तिथं तुम्ही 10 शब्द वाढवून सांगता. तर ते अशी काय जे असतं की बाबा खोटं बोलल्या जातं, म्हणजे ज्यांच्याविषयी खोटं बोलल्या जातं ते रिॲक्शन बी घेतात त्यांच्यावरती. एक बोलण्याचा पद्धत बी आहे म्हणजे बोलतात बी त्यांना त्यांच्या पद्धतीनं काय असं की लाईटर जे आमच्यावर बोलल्या जातं की खोटं बोलून तुम्ही पैसे कमावताय असं झालं तसं झालं म्हणून. म्हणजे आमच्या चरित्र आम्ही तुम्हाला काय बोलू शकत नाही तुम्हाला, म्हणजे असं जी गरीब आहेत ज्यांच्या मागं एवढं कोणी पाठिंबा नाही आधार नाही ती लोक म्हणजे असं कुणीच काय बोलू शकत नाही म्हणून त्याच्या नावानं तुम्ही काही पण बोलणार का, असं आहे का तुम्ही मला सांगा. एक जर खोटं असेल तर तिथं आमच्यासारखे आहे ना आम्ही एक खोटं बोलो, ठीक आहे आम्ही खोटं तर नाही बोलत बरं का, हे आमची आम्हाला माहिती की आम्ही खोटं नाही बोलत. जरी आम्ही खोटं बोललो ना तरी आम्ही असं लांडी लबाडी किंवा असं पैसे लुबाडण्यासाठी आम्ही खोटं बोलत नाही की कुणाचं खोटं बोललो आणि तुमच्याकडं सांगू म्हणजे असं पैसे मागितले असं काय कधी झालं आहे का. यूट्यूब चालवतो आम्ही, यूट्यूब चालवतो, व्हिडिओ बनवतो, जेवढा आम्हाला व्हिडिओमधनं पैसे भेटतात तर आम्ही खुश आहे. आणि राहिला कामाचा विषय, व्हिडिओ काढणं बी एक कामच आहे, ते आमच्या पद्धतीने आम्ही पूर्णपणे पार पाडत आहे, बरोबर आहे ना.
आता बरेच भाऊ बाई आता कसं आहे माहिती का भाऊ बहिणींनो आता आपलं नाही झालेलं शिक्षण एवढं आम्ही कसं केलं तरी तर रानामध्ये काम करणार 200 रुपये हजेरीनं तुम्हाला सांगतो आणि 200 रुपये हजेरीनं कामाला जायला आहे का नाही ते काय उन्हाळ्या पावसाळ्यात जसं कधी पाऊस पडला कुठं रानामध्ये गवतही आले तर कामाला लागतं आपल्याकडे काय जास्त तरकारीही पिकत नाही जास्त डाळिंब असतात ती पण आता डाळिंबाला रोग पडतो म्हणून ती डाळिंबाची झाडं बागा सुद्धा काढल्या गेलेल्या आहेत तर पेरू ही असते तर मग ती 3 महिन्याची पेरूची तोड येत असते त्यानंतर काम लागल्यानंतर जातच असतो असं म्हणजे काम करणं म्हणजे प्रत्येकाला काम करणं आता एक युट्यूबचा आपला हे आहे मुद्दा आहे बाबा 1 वर्ष झालं त्याच्या अगोदर थोडी आपल्याला युट्यूब होतं का किंवा कोणतेच होतं का आपलं आपणच जगलेलो आहे ना तर कोणी आपल्याला शेजारपाजारी तुम्हाला सांगते 2 दिवस पाहुणा गेला तर 3र्या दिवशी माणसाला जड होतो या पाहुणा आणि कोण कोणाला देऊन घेऊन पुरावतं सांगा जे त्याच्या हिमतीवर जे त्याला जगावं लागतं ना का नाही मग आता एक व्हिडिओ काढायचं म्हणजे आपल्याला एक युट्यूब न युट्यूब ह्यांनी एक आपल्याला मौका दिलेला आहे जीवनामध्ये सुधारणा करायची सुधारायचा तर ते आमच्या पद्धतीने आम्ही पूर्णपणे पार पाडत आहे आम्हाला जीवनामध्ये पुढं जायचंय आमची परिस्थिती आहे थोडी आम्हाला ही करायची आहे चांगली करायची आणि परिस्थिती काय कसं आहे ना देवाने सगळं चांगलं आहे राहायला घरदार आहे सगळं आहे सगळं आहे 2 टाइम पोटाला अन्न भेटलं हे बात झालं आपल्या गरिबासाठी बरोबर आहे का नाही असं खोटं नाटं बोलून आम्ही कुणाचं पैसे तर रुपडलेलं नाही किंवा तुम्हाला मागितलं का की बाबा हे आहे आम्हाला लय गरज आहे भाऊ बहिणींनो ही घ्या आमचं फोनपे घ्या हे आमचं गुगल पे घ्या हे आमचं खाता नंबर घ्या तुम्ही आम्हाला पैसे टाका आम्हाला लय गरज आहे असं सगळ्याला बोलणं ही चुकीचं आहे बरं का कारण की कुणाला गरज असती कुणाला गरज नसते कुणी फसवतं कुणी खऱ्या मनानं मागतं बरोबर आहे का नाही आता जी आपली युट्यूब फॅमिली आहे ही मयाळू आहे दयाळू आहे कुणी ठीक आहे कुणी 10 रुपये करत असेल मदत कुणी 50 रुपये करत असेल पण ते पण त्यांचे कष्टच आहे तर माझं पण मी पण ह्या मताला सहमत आहे बरं का जर कुणाला खरं जर गरज असेल तर मदत मागावी आणि जर गरज नसल ह्याला म्हणजे गरज नसतानाही पैसे मागणं ह्याला लांडी लाबाडे म्हणायचं तरी चालतंय कारण की बाबा तुम्ही लोकांना खोटं बोलून पैसे लुबाडताय तुम्ही लोकांना खोटं बोलताय तर ती गोष्ट वेगळी आहे बोललेली आणि जर कुणाला गरज असेल तर त्यांनी मदत मागितलेली एक गोष्ट वेगळी आहे कारण की असून मदत मागणं ही गोष्ट वेगळी आहे आणि जर आपल्यापाशी नसेल तर आपण मदत मागू शकतो का नाही पण राहिला विषय आता माझं झालं आता बरंच माझ्या नावावर असतं का आपल्या रिॲक्शन जे देतात चॅनल ताई त्यांनी मी बराच असं व्हिडिओ बनवलेला आहे पण आजपर्यंत म्हणजे इथून मागं मी काही बोलली असेल बरं का तुम्ही चांगलं देता तुम्ही वाईट देता कारण की मी तर ससा जास्त हे करतच नाही बरं का पण काय एक गोष्ट जर असेल ना तर तिथं तुम्ही जसं की आमच्यासारखं जसं तुम्ही म्हणता का नाही की खोटं बोलताय लाड वाटताय एका शब्दाला तुम्ही असं करता तसं करता मग तसं तुम्ही मी तसं करताय जर खोटं काहीच नाही तर तुम्ही म्हणजे असं जे खरं आहे ह्याला खोटं करण्याचं तुम्ही सिद्ध करताय जे खरं आहे ना ह्याला खोटं दाखवण्याचं तुम्ही हे करताय आणि खऱ्याला खोटं करून असं सिद्ध करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय बरोबर आहे नाही तर मी काय जास्त वाईट वक्त बोलणार नाही बरं का भाऊ बहिणींनो फक्त एवढं सांगायचंय आणि राहिला विषय खोटं बोलायचा जर पोटासाठी माणूस करतोय तर करू द्या कसं आहे माहिती आहे का ती कुणाच्या ह्याच्यावर लात मारू नये पाठीत लात मारावी पण पोटावला देऊ नये कधी म्हणजे पाठीत लात मारावी पण पोटावर कधी कुणी पाही द्यावा नाही पाय द्यावा नाही किंवा कुणी लात मारावी नाही पोटावर हाय जगतोय आम्ही आपलं गरीब माणसं गरीब म्हणजे आम्ही काही एवढं पण गरीब माणसं म्हणणार नाही हाय बापताने आपल्या दिलेल्या 2 टायमाला आण दिलेला आहे घरदार राह्या दिलेला आहे हाय तशी मस्त परिस्थिती आपली पण पण दोन घास खातोय आपलं चांगलं पोटाला खाऊ द्या याच्या विरत मी काय जास्त तुम्हाला बोलणार नाही बरं का किंवा काहीच नाही आता जे तुम्ही दाखवून आणि ह्या युट्यूबवरती ही युट्यूब जे आहे ना किंवा दुसरं कुठलं बी ॲप ह्याच्यावरती जी ती लाईक यूज सहानुभूती परत पुढं जाण्यासाठी आपलं चॅनल ग्रो होण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत आहे आणि ज्याचं चॅनल ग्रो येतं जे मिडल क्लास लोक खरी त्यांची परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतात युट्यूबवरती तर त्यांचं मग असं व्हिडिओ बनवत्या किंवा कमेंटमधनं त्रास द्यायचं चालू असतं तर नका करू या
का म्हणजे असं जगते ती बरेच लोक आमच्यासारखं सुद्धा जगते ती बरोबर आहे ना तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवा व्हिडिओ भाऊ बहिणी हो ते म्हणजे रिएक्शन देतात ती बिताई आणि जरी काय माझं चुकलं असेल तर मी तुम्हाला सगळ्यांची मनापासून माफी मागते बरं का कारण की माफी मागितलं नाही का ना कुणी लहान किंवा मोठं होत नसतं आणि कुणी बारक्या बापाचं होत नसतं आणि मी झाले तरी होते बारक्या बापाची कारण की मी बारक्या बापाचीच आहे आणि मला बारक्या बापाची होऊनच राहायचंय मला मोठ्या बापाची व्हायचं नाही म्हणजे आमच्या आई वडिलांचे राज्य आम्हाला एवढं तुम्हाला सांगते अन्न भेटत नव्हतं टायमाला आता आपल्या तुमच्या आशीर्वादानं आई बाबाच्या आशीर्वादानं भोलेनाथाच्या आशीर्वादानं भगवंताच्या आशीर्वादानं दोन कष्ट पोटाला चांगलं खायला भेटतात चांगला चांगला कपडा घालायला भेटतो ह्यात आम्ही खुश आहे आणि एवढंच म्हणायचं की जर कोणाचं खोटं नाही तर ह्याला खोट्याचं नाव तुम्ही देऊ नका बस एवढंच बोलणार मी आणि अजून एकदा माफी मागते डबल टिबल माफी मागते काय चुकलं असेल तुमच्या योग्यतेचं तर तुम्हाला मनापासून माफी करा चला मग भाऊ बहिणींनो या आपली काळजी भेटू आपण पुढल्या डेमध्ये बाय बाय.